तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय पुन्हा एकदा रत्नागिरीला आणि आज आपल्यासोबत आहेत आमच्या मंडळाची चिल्लर पार्टी. यांना प्रवासाची सवय नसल्यामुळे लागलीत वाटत वाकायला आणि यांना घेतली प्रवासाची गोळी आणि गोळी देऊन गेलो आम्ही पोट भरून नाश्ता करण्यासाठी आपल्या रोजच्या अड्ड्यावर. इथं आम्ही पोट भरून नाश्ता करून निघालो रत्नागिरीमधील सामरे हॉस्पिटलमध्ये. मागच्या वेळी आलेलो त्यावेळी इथली स्प्रिंग तुटलेली म्हणून इथली ही नवीन स्प्रिंग घेऊन आलो आणि ती जोडायची होती आपल्याला. ही स्प्रिंग जोडाय वेळ लागणार म्हणून सोयल्याला म्हणलो यांना तो रत्नदुर्गा किल्ला दाखवून ये. सोयला पण आमचा अतिशाना यांना रत्नदुर्ग किल्ला आणि म्युझियम दाखवायचं सोडून आलाय अल्ट्राटेक कंपनी घेऊन. काय येणार अल्ट्राटेक कंपनीत कळणार आहे बघायचं आहे काय माहिती यांना. हे बघून झालं तर किल्ला बघतील नाही कुठल्या तर बीच वर येऊन चाळ्या करत बसल्यात बघा की आणि नुसते काय वाटेल ते. हे व्हिडिओ बघून तर मला वाटत नाही घरातली परत यांना मला माझ्यावर सोडतील ती. सोयला मला फोन करून सांगतोय कप्या काही ऐकणार मला. मी म्हणलो त्यांना या मांडवी बीच वर घेऊन जा इथं जरा बघून जरा शांत होतील. घरातल्यांना पण जरा बरं वाटेल कप्याने काहीतरी दाखवले यांना म्हणून. किंवा आमचा साग्या दळींदर कुठं जाईल तिथं बीच वर इन्स्टा आयडी तर माझं काम झालं तर सोयल्याला म्हणलं घेऊन ये त्यांना भूक लागली असेल म्हणून आलो आम्ही रत्नागिरी मधील फेमस अशा मत्सम हॉटेलला. सोयल्या पण लय दिवस झालं म्हणाला मला सुरमई खायची आहे मला सुरमई खायची आहे म्हणून त्याला घेऊन आलो या मत्सम हॉटेलमध्ये. मी तर शाकाहारी घेतलेलं या बाकीच्यांनी चिकन घेतलं आणि सोयल्याला घेतली सुरमई. ही बारकी पोरं मला सारखी म्हणायची कपिल तू मोठ्याने नेतोय बारक्याने कधी नेत नाहीस म्हणून या साग्याला या सिद्ध्याला या सोम्याला आणि या तेजाला एकदा असं घेऊन आलेलो इकडे रत्नागिरीला. यांना हा आरेवारी बीच पण दाखवला आणि आता इथनं यांना गणपतपुळ्याला पण घेऊन जायचं आहे. जवळ जा इथनं म्हणून गणपतपुळ्याला पण आलो आपण मित्रांनो. आम्ही चिकन खाल्लेलं त्यामुळे आम्ही गणपतपुळ्याचं दर्शन घेतलं नाही. बाहेरून फोटो सेशन काढून आम्ही निघालो परत. तर मित्रांनो आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. थँक्यू.